हृदयाची झडप खराब झाल्यानंतर ती बदलावी लागते। त्यासाठी ओपन हार्ट सर्जरी करून त्या ठिकाणी कृत्रिम झडप बसवण्यात येते। मात्र एका महिलेची ओपन हार्ट सर्जरी न करता अत्यंत प्रगत अशा ट्रान्स आर्टेरियल व्हॉल्व रिप्लेसमेंट उपचार प्रणालीद्वारे झडप बदलण्याची सर्जरी यशस्वी झाली आहे। कोल्हापुरातील ॲपल सरस्वती हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारची दुर्मिळ शस्त्रक्रिया नुकतीच करण्यात आली। करवीर तालुक्यातील वाशीनाका इथं राहणाऱ्या स्मिता दिलीप प्रभावळकर या 60 वर्षीय महिलेला धाप लागण्याचा त्रास होत होता। त्यावर प्रभावळकर यांनी कदमवाडी इथल्या ॲपल सरस्वती हॉस्पिटलमधील इकोकार्डिओग्राफी तपासणी केली। त्यामध्ये त्यांच्या हृदयातील aortic व्हॉल्व झडप खराब झाल्याचं आढळलं। एरवी अशा प्रकारे निकामी झालेली झडप बदलण्यासाठी ओपन हार्ट शस्त्रक्रिया करावी लागते। मात्र प्रभावळकर यांच्या हृदयाच्या झडपेभोवती मोठ्या प्रमाणात कॅल्शियम जमा झाल्यानं ओपन हार्ट शस्त्रक्रिया करणं शक्य नव्हतं। त्यामुळे ॲपल हॉस्पिटलच्या हृदयविकार आणि हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञांच्या टीमनं चर्चा करून प्रभावळकर यांच्यावर ट्रान्स आर्टेरियल व्हॉल्व रिप्लेसमेंट या अत्यंत प्रगत उपचार प्रणालीद्वारे झडप बदलण्याचा निर्णय घेतला। पायाच्या रक्तवाहिनीतून कॅथेटर सोडून तो हृदयाच्या झडपेपर्यंत नेला जातो। कॅथेटरच्या तोंडाला कृत्रिम झडप बसवलेली असते। कॅथलॅब मशीनच्या सहाय्यानं ही झडप निकामी झालेल्या झडपेच्या जागी बसवण्यात येते। विशेष म्हणजे या उपचार प्रणाली दरम्यान रुग्णाला पूर्ण भूल देण्याची गरज नसते। ही उपचार प्रणाली वापरून डॉक्टर अशोक भोपाळी, डॉक्टर महादेव दीक्षित, डॉक्टर आलोक शिंदे, डॉक्टर अमृत नेर्लीकर आणि डॉक्टर विनायक माळी या टीमनं ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पूर्ण केली। झडप बसवल्यानंतर स्मिता प्रभावळकर यांची पुन्हा इकोकार्डिओग्राफी करण्यात आली। तेव्हा नव्यानं बसवलेली झडप पूर्ण क्षमतेनं काम करत असल्याचं आढळलं। त्यानंतर प्रभावळकर यांना धाप लागण्याचा त्रास कमी झाला। उपचारानंतर तिसऱ्या दिवशी प्रभावळकर यांना डिस्चार्ज देण्यात आला। एकूणच हृदयविकाराच्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपचार पद्धतीमुळे रुग्णांच्या जीवाचा धोका कमी होत चाललाय। ट्रान्स आर्टेरियल व्हॉल्व रिप्लेसमेंट सारखी उपचार प्रणाली ॲपल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झाल्यानं गरजू रुग्णांना त्याचा फायदा होणार आहे, असं संस्थेच्या कार्यकारी संचालिका गीता आवटे यांनी सांगितलं।